कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. आजची कहाणी ऐकल्यानंतर कधीतरी तुम्ही एकटं थांबायला नक्कीच घाबराल. पण त्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही कमेंटवर आणि इंस्टाग्रामवरही पाठवू शकतात. मयंक साधारण एक 32 वर्षाचा मुलगा. अतिशय प्रामाणिक आणि आपल्या कामामध्ये अतिशय चोरस. बॉसने काम दिलं ना दिलं आणि हा कामाला लागलाच. आपलं टार्गेट पूर्ण करेस्तोवर याला काही एक दिसत नव्हतं. कधी कधी सगळ्यांना असं वाटायचं की कदाचित बॉस ह्याच्या कामाचा गैरफायदा तर नसेल घेत ना. असंच मयंक याने आपली कंपनी चेंज केली होती. अर्थातच त्याला इन्क्रीमेंट होत नव्हते आणि ज्या कंपनीमध्ये तो आला होता त्यांनी सहज एकदा गुगलवर तिकडचे रिव्ह्यूज ऐकायला चालू केले आणि त्याला समजले की ज्या ऑफिसच्या इमारतीमध्ये तो जाणार आहे तिथे भूतांचा वास असतो. हे ऐकताच तो जोरजोरात हसायला लागला, कारण की त्याला भूत पिशाच यावर थोडाही भरोसा नव्हताच आणि त्याने मुद्दामूनच दुसऱ्या दिवशी तिथे इंटरव्ह्यूला जाण्याचे ठरवले. अर्थात इंटरव्ह्यूला जाताच तो लगेच सिलेक्टही झाला. पण त्याने एक गोष्ट तिकडे पाहिली की ऑफिसमधले सगळेच हे 5च्या आधी अक्षरशः घाई करत होते. काही काम राहिलंच तर त्याला देखील ते दुसऱ्या दिवशीसाठी निपटून ठेवत असे का ते त्यांनाच माहीत. मयंकला हळूहळू करून अनुभव येतच होता. पहिला दिवस चालू झाला. हळूहळू करून सगळ्यांबरोबर ओळख्याही होऊ लागल्या आणि अचानकच 4:30 वाजताच बॉसनी सगळ्यांना सांगितले, चला आवरा आणि 5ला निघायची तयारी करा. हे असे का हे मयंकला देखील कळत नव्हते. 2-3 दिवस असेच गेले. पण नंतर बॉसचे सतत त्याच प्रयत्नामुळे मयंकने सगळ्यांसमोरच बॉसला विचारले, असं का हो सर? असंही आमचं टार्गेट पूर्ण होत नाही आणि असं झालंच तर आपली कंपनी किती खाली येईल तुम्हाला माहिती आहे का? बॉसने सांगितले, 5 नंतर इथे थांबणं बरे नसते आणि हो, तुझंही काम आटप आणि ये दुसऱ्या दिवशी लवकर. तुला कंपनी कोणता प्रेशर तर नाही ना टाकत? मग तुला काय एवढी काम करण्याची हौस? हे ऐकताच मयंकला फार चीड आली. इकडे मयंक देखील घरी गेला. पण तो सगळ्यात शेवटी जात असताना 5 वाजतच होते आणि त्याला असे वाटू लागले की सगळं ऑफिस खाली होऊन देखील इथे कोणी ना कोणी आहे जे कदाचित याच्यावर आणि त्या पूर्ण ऑफिसवर लक्ष ठेवू नये. नंतर त्यांनी पिऊनलाही विचारण्याचा प्रयत्न केला, पण जसं तिकडे त्या पिऊनला विचारले अक्षरशः त्यांच्या चेहऱ्यावर घाम येत होता. त्यांनी सांगण्यास जणू नकार दिला आणि ते बोलू लागले, साहेब जावा आता घरी जावा आणि झोपा आणि असले प्रश्न इथे विचारत जाऊ नका. हे असं ऐकताच मयंक देखील आश्चर्याने चाट पडला. पण असं होतच होतं. रोज त्याला सतत लवकर जाण्यामुळे त्याचा टार्गेट हा लांबणीवर पडत होता. मयंकला कामात मजा येत नव्हती आणि एक दिवस असा आलाच. मयंकचा बॉस हा दुसऱ्या दिवशी आलाच नव्हता आणि नंतर त्यांना कळलं की 2-3 दिवस तो येणारच नाही. म्हणून मयंकने ठरवले की अक्षरशः 2 दिवसामध्येच त्यांचा तो टार्गेट पूर्ण ऑफिसमध्ये बसून पूर्ण करायचा. घरी देखील सांगितले की कदाचित मला उशीर होईल आणि हळूहळू करून 4:30 वाजताच सगळे निघू लागले. मयंकचे काही मित्र देखील बोलले की चल निघायचंय आपल्याला, माहिती आहे ना? त्यात मयंक बोलला, हो निघायचंय पण लवकरच. हे असं ऐकताच ऑफिसमधले सगळे कर्मचारी हे चाट पडले. त्यातच मयंकला सगळे समजवू लागले, अरे चल लवकर, जास्त थांबवू नको. पण मयंकने सगळ्यांना ओढून सांगितले, तुम्हाला जायचंय ना जा, मी थांबणार आहे इकडे आणि मला कोणीही थांबवण्याचा आणि जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न करू नका.
हे असे विचित्र रूप ऐकताच सगळे मयंकवर रागवू लागले आणि पुन्हा समजवू लागले की चल, अरे नको थांबूस इथेस, तुला माहिती ना इथे भूतांचा वास असतो. एवढा ऐकताच मयंक अजून चिडू लागला आणि बोलू लागला, कदाचित तुम्हाला बघवत नाहीये की मी पुढे जाईल, म्हणूनच तुम्ही असलं सगळं सांगतायत ना मला. आणि शेवटी सगळ्यांनी मयंकला तिथे सोडून जाऊ लागले. 5 वाजताच सगळे ऑफिस आणि ती इमारत खाली येऊ लागली. पण इकडे मयंक आपल्या कामात जणू व्यस्त होता आणि खूप दिवसातून पहिल्यांदाच त्यांनी 5च्या पुढे घड्याळाचा काटा जाताना पाहिला. बघता बघता 6 वाजले. मयंक आपले काम करण्यात व्यस्तच होता, पण एक भला मोठा हात मयंकच्या खांद्यावर आला आणि मयंक किंचाळत बोलला, कोण आहे तिकडे? आणि मागे बघताच तेच पिऊन काका होते आणि मयंकला ते सांगू लागले, बाळ, अरे इथे असं थांबत जाऊ नको, चल माझ्यावर. आणि मयंक देखील बोलला, आता तुम्ही देखील सुरू झालात, अहो जावा, माझं काम संपताच मी येईल. त्यांनी फार समजवले, पण जणू हा ऐकण्याचा नाव घेत नव्हता. पण ते पिऊन काका सतत आजूबाजूला इकडे ना तिकडे पाहत होते, जणू त्यांचं मयंकच्या बोलण्यावर लक्ष नव्हतं. आणि ते बोलले, ठीक आहे, मी जातो, ही घे चावी आणि ये, हो, नंतर सगळं बंद करून जा. आणि ते तिथून निघून गेले. आश्चर्य म्हणजे 6:30 वाजता जणू रात्रीचे 11:30-12 वाजले आहेत असे वाटत होते. कोणीही आजूबाजूला नसल्याने जणू मयंकला आनंदच झाला होता. तो त्याच्या कामामध्ये अक्षरशः व्यस्त होता. कम्प्युटरचे ते कीपॅड हे मोठमोठ्याने दाबत होता. पण अचानकपणे त्याच्या बाजूचा तो PC हा स्वतःहून चालू झाला. मयंकची नजर तिकडे पडली आणि त्याला देखील आश्चर्य वाटले की हा कम्प्युटर कसा काय चालू झाला. आणि त्याने खालून ती स्विचची वायरच काढून टाकली. पण पुन्हा काम करत असताना त्यांनी पाहिले की त्याच कम्प्युटरचे ते बटणं हे आता अक्षरशः स्वतःहून दाबत होते. जणू असे वाटत होते की कोणीतरी तिकडे टाईप करत आहे. हे नक्की होतं तरी काय, असा प्रश्न त्याला पडला. म्हणून तो उठून ते सगळं पाहू लागला. तर सगळे काही नीट होते. त्याने आपली खुर्ची ही पुन्हा एकदा त्याच्या बाजूला घेतली बसण्यासाठी, पण कळत न कळत तो बसायच्या आधीच ती खुर्ची जणू कोणीतरी मागे खेचली असे वाटले आणि मयंक जोरात तिकडे घसरून पडला. त्याने आजूबाजूला जोरजोरात ओरडून विचारले, कोण आहे का इकडे आणि अशी मस्ती कशाला करताय? पण कोणच तिकडे नव्हते. हे मयंकला देखील माहीत होते. मयंकला आता कळू लागले की कदाचित सगळे बोलत होते ते खरं तर नाही ना. पण त्यांनी ठरवले की काही होऊ दे, मी माझं काम पूर्ण करणारच. तो त्याचं काम पूर्ण करण्यात व्यस्त होता. पण जणू त्याच्या बाजूची ती खुर्ची ही स्वतःहून गोल गोल फिरू लागली. मयंकने ते दृश्य पाहताच जणू त्याला घाम फुटू लागला. तो उठला आणि त्याने ती खुर्ची तशीच पकडली आणि ती एका जागेवर थांबवली. पण हळूहळू करून सगळे कम्प्युटर्स हे स्वतःहून बंद आणि चालू लागले. मयंक ते दृश्य पाहताच त्याला जणू भोवळ येऊ लागली होती. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. त्या सगळ्या कम्प्युटरच्या स्क्रीनमधनं एक बाई ही त्यांना दिसू लागली आणि जी सतत मयंककडे बघून एकटक हास्य देत होती. हे दृश्यच पुरेसं होतं मयंकचा जीव अक्षरशः बाहेर येण्यासाठी. मयंक तिथून पळण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने आपली नजर मागे वळवली आणि मागचे दृश्य पाहताच जणू तो तिकडेच भोवळ येऊन पडणार की काय असे त्याला वाटू लागले. त्याच्या कपाळावरनं आता घाम फुटू लागला आणि डोळ्यामधनं अश्रू येऊ लागले. त्याला त्याची ती चूक ही दिसू लागली होती. कारण की त्याला दिसू लागले होते की तिकडेच भला मोठा सफेद धूर पसरला होता आणि हलकाशा त्या टॉर्चच्या सहाऱ्याने तो बघू लागला की तिकडे आता त्याच्या समोर एक बाई येत होती.
तिने एक लाल साडी घातली होती, एक लिपस्टिक ची लाल कलरची होती आणि भले मोठे काळे केश जे अक्षरशः जमिनीपर्यंत लागत होते. क्षणभरातच तिने मयंककडे पाहिले आणि मयंक किंचावू लागला, कारण की तिने पाहिले की त्या बाईचे डोळे अक्षरशः पांढरे पडले होते आणि ती एक क्रूर हास्य देऊ लागली. तिचे दोन्ही दात हे समोरून बाहेर आले होते आणि बघता बघता ती हवेत तरंगू लागली आणि हवेत तरंगताच ती जोरजोराने हास्य देऊ लागली आणि बोलू लागली, तुला मी जिवंत सोडणार नाही, मारून टाकणार. आणि मयंक बोलू लागला, जाऊ द्या मला. हळूहळू करून मयंक हा त्या दरवाजाजवळ पोहोचला आणि दरवाजा खोलण्याचा प्रयत्न करू लागला, पण दरवाजा काही उघडत नव्हताच. ती बाई आता मयंकच्या जवळ येऊ लागली. तिचे ते अक्रार विक्रार रूप पाहताच मयंकनी आपला मृत्यू हा जवळपास निश्चित समजलाच होता. कोणत्याही क्षणी तिचा तो हात मयंकपर्यंत पोहोचणार, पण त्याच क्षणी दरवाजा उघडला गेला आणि मयंकची कॉलर खेचून त्याला बाहेर खेचले गेले. बाहेर खेचताच ते पिऊन काका होते आणि त्यांनी सांगितले, काय होऊ दे, आता मागे बघू नकोस आणि माझ्यावर धावत चाल. मयंकने देखील त्यांचे ऐकले आणि ते दोघंही धावत अक्षरशः इमारतीच्या बाहेर येत होते, पण मागून अक्रार विक्रार आवाज येत होते. मयंकला जणू थांबवण्याचा प्रयत्न करत होते, जणू मयंकची कोणतरी कॉलर खेचून त्याला थांबवते असे वाटत होते. पण ते पिऊन काका बोलले, देवाचे नाव घे, मोठमोठ्याने घे आणि पळत राहा. आणि असेच झाले. हे दोघंही देवाचे नाव घेत होते आणि हळूहळू करून ते त्या इमारतीच्या बाहेर आले. क्षणभरात तर मयंकला विश्वास बसत नव्हता की त्यांनी काय पाहिले होते. त्या पिऊन काकांनी जवळच असलेली आपल्या बॉटलमधनं मयंकच्या तोंडावर पाणी मारले आणि मयंकला जणू पुन्हा एकदा शुद्धीत आणले. तर मयंक रडत रडत विचारू लागला, हे सगळं काय होतं काका, मला सांगा ना. आणि ते सांगू लागले की खूप वर्ष अगोदर इथे असंच एक ऑफिस होतं. इथे एक स्त्री कामाला होती, पण घरगुती भांडणांमुळे तिने याच ऑफिसमध्ये तिचा जीव दिला होता आणि तेव्हापासूनच तिची आत्मा इकडे भटकते. फार मंत्रोपचार करून मांत्रिकांनी सकाळचं तर ती येणार नाही अशी व्यवस्था केली, पण जणू तिच्या मनात इतका राग आहे की तिला हे पृथ्वीलोक सोडूनच नाही जायचे, म्हणून ती रात्रीची इथे वास करते. 10-15 वर्षाआधी असेच इथे ऑफिस चालायचे, पण तिच्या अनुभवामुळे सगळ्यांनी इकडे येण्याचे टाळले आणि आता तुमची कंपनी आली. तुमच्या कंपनीमध्ये असंच सगळ्यांना रात्रीचे भास येऊ लागले, पण कोणी उघडपणे बोलत नव्हते. पण आता तुलाही समजलंय की नेमक्या प्रकार काय. मी देखील असंच आलो, कारण की मला माहित होतं की तुझ्यावर देखील असंच काहीतरी घडणार आहे. यावेळेला मी आलो म्हणून तर तू वाचलास, पण पुन्हा मी येणारच असं नाही ना. मयंकला त्याची चूक कळाली. त्यांनी त्या पिऊन काकाचे आभार मानले. म्हणून कधीतरी लोक बोलतात ते ऐकायला पाहिजे, नाहीतर आपली हालत मयंकसारखी होणार नाही ना तर नवलच. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगा. आयडिया आहे तेजस.story. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.